हॅलो डिअर स्टुडंट्स, वेलकम वन्स अगेन. आपण बघतोय टॉपिक ॲटॉमिक स्ट्रक्चर किंवा ॲटम्स, मॉलिक्युल्स अँड न्यूक्लियाय किंवा त्याला स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लियाय असं म्हटलं जातं. आपण लास्ट लेक्चरपर्यंत जेवढा सिलेबस इम्पॉर्टंट आहे तेवढं डिस्कशन केलेलं आहे. आज आपण जे टेक्स्टबुकमधले मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आणि काही न्यूमरिकल्स आहेत, थोडीशी डिफिकल्टी लेवल याची जास्त आहे, त्यामुळं थोडासा वेळ कदाचित एखाद्या न्यूमरिकलला लागेल. त्यामुळे आजच्या लेक्चरला आपण त्याचं डिस्कशन करून आणि कदाचित मग जर आज कंप्लीशन नाही झालं तर पुढच्या लेक्चरला आपण याचे सगळे CETचे क्वेश्चन्स डिस्कस करू. ओके, सो आज आपण कॉन्सन्ट्रेट करतोय टेक्स्टबुकमध्ये जे काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत किंवा जे काही अनसॉल्व्ड न्यूमरिकल्स आहेत त्याच्यावरती. ओके, सो सगळ्यांच्या समोर टेक्स्टबुक असेल, जरी नसेल तर मी इथं क्वेश्चन देईन. सो पहिल्यांदा क्वेश्चन लिहून घ्या आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित मी जसं लिहितो त्या पद्धतीनं त्याचं आन्सर लिहा. ओके, सो वी हॅव सम ऑफ द मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. फर्स्ट, in which of the following systems will the radius of the first orbit of the electron be smallest? तुम्हाला 4 ॲटम्स दिलेले आहेत, 4 एलिमेंट्स दिलेले आहेत. हायड्रोजन, देन सिंगली आयनाइज्ड हेलियम, देन ड्यूट्रॉन अँड देन ट्रिथियम असं म्हटलेलं आहे. सो हे 4 एलिमेंट्स आहेत आणि या 4 एलिमेंटपैकी कुठल्या एलिमेंटमध्ये फर्स्ट ऑर्बिटची रेडियस ही सगळ्यात कमी असेल असा क्वेश्चन आहे. सो आपल्याला याच्यावरनं काय शोधायचं आहे बघा, रेडियसचं रिलेशन शोधायचं आहे. ओके, सो फर्स्ट क्वेश्चन इज अबाउट रेडियस. सो RN म्हणतो ना आपण इतकंही बघितलं होतं बघा, रेडियस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू n². बघा आता लास्ट सिलेबस प्रमाणे जर बघितलं तर लास्ट सिलेबसमध्ये Z इंट्रोड्यूस नव्हता. Z म्हणजे आपण नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स म्हटलेलं होतं, बरोबर. तर तो जो Z आहे तो या सिलेबसला इंट्रोड्यूस झाला. सो त्याचा अशा क्वेश्चनसाठी फायदा होतोय बघा. ओके, सो Z जो इंट्रोड्यूस झालेला होता, सो RN इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू n² अपॉन Z. तुम्ही जर आपण RNचं एक्सप्रेशन बघितलं होतं बघा बोर्स फॉर्म्युलेजनुसार. ओके, मग जर तसं एक्सप्रेशन फाइंड आउट केलं, ॲक्च्युली ते एक्सप्रेशन हायड्रोजनसाठी आपण लिहिलं होतं, पण ते आपण अदर एलिमेंटसाठी कन्सिडर करायचं म्हटलं तर मग आपल्याला Z इंट्रोड्यूस करायला पाहिजे. मग बघा हायड्रोजन, देन तिसरा ऑप्शन ड्यूट्रॉन आणि ट्रिथियम, हे जे तिघं आहेत यांच्यामध्ये झेडची व्हॅल्यू 1 असते, म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स 1 असतात. पण हेलियम एक असा एलिमेंट आहे, फॉर हेलियम झेड मात्र किती असेल, 2 असेल. सो नंबर ऑफ झेड दॅट इज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन द सिंगली आयनाइज्ड हेलियम ॲटम्स आर 2. ओके, मग झेडची व्हॅल्यू 2 झाली आणि झेडची व्हॅल्यू 2 झाल्यामुळं मग काय होणार आहे, दिस RN विल बी स्मॉलर दॅन हायड्रोजन ऑर एनी अदर एलिमेंट, बरोबर का. म्हणजे ज्याची झेडची व्हॅल्यू जास्त त्याची रेडियस कमी. सिंपल ना. यांची व्हॅल्यू काय आपण 1च टाकूया, फर्स्ट ऑर्बिट म्हटलंय ना. ओके, मग हायड्रोजनसाठी RN किती असणार आहे, तर 1/1च असणार आहे. पण हेलियमसाठी जर रेडियस बघितली तर आपल्याला 1/2 मिळेल, म्हणजे जवळपास हाफ मिळेल रेडियस. यांची व्हॅल्यू मी 1 पुट करतोय, झेडची व्हॅल्यू 2 पुट करतोय. कोणासाठी, हेलियमसाठी. यांची व्हॅल्यू 1 का, कारण नंबर ऑफ ऑर्बिट, दोन्ही केसमध्ये नंबर ऑफ ऑर्बिट 1 कन्सिडर करायचं. फक्त झेडची जी व्हॅल्यू आहे ती काय करायची, 2 कन्सिडर करायची फॉर हेलियम ॲटम. ओके, सो ऑप्शन इज व्हॉट, सिंगली आयनाइज्ड हेलियम ॲटम. सो जो सेकंड ऑप्शन आहे याचं तो ऑप्शन असेल. सो आन्सर इज बी. बघा समजलं का. सो फॉर हेलियम Z इज इक्वल टू 2. बाकी यांची व्हॅल्यू काय 1च पुट करायची दोन्ही केसमध्ये. ओके, सो हेलियमसाठी फर्स्ट ऑर्बिटची रेडियस ही कशी असेल, कमी असेल. नेक्स्ट, द रेडियस ऑफ फोर्थ ऑर्बिट ऑफ द इलेक्ट्रॉन विल बी स्मॉलर दॅन इट्स 8th ऑर्बिट बाय फॅक्टर. आता फोर्थ ऑर्बिट आणि 8th फॅक्टर असा क्वेश्चन आहे आणि त्याच्यामधला फॅक्टर शोधायचा आपल्याला, फॅक्टर. सो याच्यासाठी काय करायला लागेल बघा, आय विल एक्सप्लेन यू. सो वी नो दॅट RN इज इक्वल टू, पुन्हा आपल्याला RNचा फॉर्म्युला माहीत आहे. RN इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू A0 n² म्हणलं होतं. मग त्या A0 मध्ये झेड आणि बाकी मास H वगैरे सगळं येत होतं. सो आता हा फॉर्म्युला आपण एकदा फोर्थ ऑर्बिटसाठी लिहायचा आणि एकदा
8th ऑर्बिटसाठी लिहायचं. सो 4th ऑर्बिटसाठी लिहा. सो R4 इज इक्वल टू म्हणतो मी, ठीक आहे, A0 4चा स्क्वेअर म्हणजे काय, A0 16. ओके. अँड नेक्स्ट इज फॉर 8th नंबरच्या ऑर्बिटसाठी, दॅट इज R8 इज इक्वल टू A0 8चा स्क्वेअर ना. सो A0 64. सपोज इक्वेशन नंबर 2. सो आता आपण सिम्पली इक्वेशन 1 आणि 2 मध्ये R4 आणि R8 मध्ये रिलेशन फाइंड आउट करू शकतो. सो R4 आपल्याला थोडक्यात फाइंड करायचं असं आपण म्हणूया. सो डिवाइड करा. सो R4 अपॉन R8 इज इक्वल टू A0 16 अपॉन A0 64. A0 तर कॅन्सल होईल आणि हे 1/4 राहील. ओके. सो आपल्याला इथंच लिहितो मी, R4 ची व्हॅल्यू किती मिळते बघा. सो R4 इज इक्वल टू 1/4 आणि हा मी R8 इकडे घेतो. ओके. सो याच्यामधला मोठा कोण असेल, R8 मोठा असेल ना, R4 हा लहान असेल 4 पटीने बघा त्याच्यापेक्षा. मग विचारले की किती फॅक्टरनं लहान असेल, तर आपण काय म्हणू शकतो, 4/4 फॅक्टर. इट इज व्हेरी स्मॉल और इट इज स्मॉलर बाय 4 फॅक्टर. सो ऑप्शन काय लिहूया याचा, बी. व्यवस्थित समजतंय का बघा. हे झालेलंच इक्वेशन आहे, हे सुद्धा फक्त फॅक्ट काय आहे किंवा त्याच्यामधलं इम्पॉर्टन्स काय आहे हे तुम्हाला मी सांगेन. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग प्रॉपर्टीज ऑफ न्यूक्लियस डज नॉट डिपेंड्स अपॉन इट्स मास नंबर. तर आता डेन्सिटी फॅक्टर कुठं आला होता का बघा. डेन्सिटी फॅक्टर, डेन्सिटी. सो डेन्सिटी म्हणजे जनरली काय असतं, मास अपॉन व्हॉल्यूम असतं ना. सो हा फॅक्टर कुठं मास नंबरशी रिलेटेड आलेला नाही. सो विच ऑफ द फॉलोइंग प्रॉपर्टीज ऑफ द न्यूक्लियस डज नॉट डिपेंड्स ऑन इट्स मास नंबर, दॅट इज डेन्सिटी. कारण जर फक्त मास, फक्त व्हॉल्यूम, रेडियस कन्सिडर केलं तर तिथं चेंजेस किंवा डिपेंडन्सी होती. पण ॲक्च्युली डेन्सिटीमध्ये मास अपॉन व्हॉल्यूम आहे, पण डायरेक्ट डेन्सिटी डिपेंडन्सी नव्हती. अदर क्वांटिटी ज्या आहेत त्याच्यावरती डिपेंडन्सी होती. सो याचा आन्सर असेल डेन्सिटी डी. नेक्स्ट, इफ द number of nuclei in the radioactive sample at a given time n, what will be the number at the end of, what will be the number at the end of 2 half lives, what will be the number at the end of, म्हणजे जो n आहे, ओके, हा n 2 halves, 2 हाफ्स नंतर किती असेल. ओके. एका हाफ नंतर किती असेल तर तो n/2 असेल फॉर फर्स्ट हाफ, बरोबर. आणि सेकंड हाफसाठी n/2 पुन्हा ह्याला हाफ करावं लागेल ना. ओके. सो दिस इज फॉर सेकंड हाफ. ओके. सो दुसऱ्या हाफसाठी मग किती झाला, हाच n/4 झाला. सो लुक ॲट ऑप्शन बी. येस, वी कॅन से दॅट बी ऑप्शन. ओके. किती झाले, 1 2, सॉरी एक राहिला. ठीक आहे, तो मी आता डिस्कस करतो. इन द स्पेक्ट्रम ऑफ हायड्रोजन ॲटम विच ट्रान्झिशन विल यील्ड्स लॉंगेस्ट वेवलेंथ. सो डी ऑप्शन बघा, n इज इक्वल टू 8 आणि n इज इक्वल टू 7. n इज इक्वल टू 8 आणि n इज इक्वल टू 7 साठी जो काही लॅम्बडा असणार आहे तो कसा असेल, जास्त असेल, जास्त. ओके. एनच्या आणि एमच्या व्हॅल्यूज कशा होतात, वाढत जातात. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, 1/λ इज इक्वल टू r इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². ओके. मग एकदा एनची व्हॅल्यू जर आपण 8 पुट केली तर एमची व्हॅल्यू 9 पुट करतो, किंवा एकदा व्हॅल्यू जर 7 पुट केली तर याची आपण 8 करतो. ओके. सो वी कॅन हॅव द n इज इक्वल टू 7 and 8. म्हणजे साहजिकच जेवढी यांची व्हॅल्यू जास्त असेल तेवढी लॅम्बडाची व्हॅल्यू लॉंगेस्ट होत जाणार आहे. मग एकदा 7 पुट करून बघितली, एकदा 8 पुट करून बघितली, हवं तर याचं तुम्ही आन्सरही काढू शकता. सो जे काही मिळणारा आन्सर असेल त्याची व्हॅल्यू ही मॅक्सिमम असेल. सो दॅट मॅक्सिमम व्हॅल्यू इज द लॉंगेस्ट वेवलेंथ. ओके. सो इन द स्पेक्ट्रम ऑफ हायड्रोजन ॲटम विच ट्रान्झिशन विल यील्ड्स द लॉंगेस्ट वेवलेंथ, दॅट इज वेन n इज इक्वल टू 8 और n इज इक्वल टू 7 विल गेट द मॅक्सिमम वेवलेंथ. बघा, इट डिपेंडन्स आहे बघा लॅम्बडा आणि n मध्ये, असं म्हणू शकतो आपण. ओके.
So lambda is longest for n is equal to 8 and 7. So D option also we can have. Okay. So थोडंसं फक्त हा क्वेश्चन मी 3 नंबरला घेणं अपेक्षित होतं. ठीक आहे, काय हरकत नाही. सगळे आन्सर दिलेत बघा. हा पहिला, हा दुसरा, मग हा तिसरा म्हणूया. ओके, हा चौथा म्हणूया आणि मग हा पाचवा. बघा व्यवस्थित पुन्हा एकदा सांगतो. हा पहिला क्वेश्चन, हा दुसरा क्वेश्चन, हा तिसरा क्वेश्चन, हा चौथा क्वेश्चन आणि हा पाचवा क्वेश्चन. 5 MCQs आहेत ना. ओके, सो दीज आर द आन्सर्स. राईट. ओके, next we will see the unsolved numerical from the book. थोडंसं आता इन डिटेल हा एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देतो आहे आणि तेही तुम्ही तितक्याच पद्धतीनं समजून घ्यायचं आहे. आधी मी क्वेश्चन देईन, तो क्वेश्चन आधी व्यवस्थित लिहून घ्या, क्वेश्चन समजून घ्या माझ्याबरोबर आणि मग मी ज्या पद्धतीने आन्सर इथे डिफाईन करतो तसं आन्सर बुकमध्ये लिहून घ्या. नेक्स्ट, a sample of carbon obtained from any living organism has a decay rate of 15.3 decays per gram per minute. A sample of carbon obtained from very old charcoal shows the disintegration rate of 12.3 disintegration per gram per minute. कार्बनचं डिसइंटिग्रेशन 2 वेळा दिलेलं आहे. एक सध्याचं सुरुवातीचं असं आपण म्हणूया, जे सुरुवातीचं दिले ते 15.3 आणि जे की ओल्ड डिसइंटिग्रेशन चारकोलपासून होतं ते एक दिलेलं आहे 12.3. असे 2 डिसइंटिग्रेशन दिलेले आहेत. डिटरमाइन द एज ऑफ ओल्ड सॅम्पल गिवन द डिके कॉन्स्टंट ऑफ कार्बन टू बी 3.839 इंटू 10⁻⁻12 पर सेकंड. डिके कॉन्स्टंट लॅम्बडा जर इतका असेल तर इतका म्हणजे 3.8 इंटू 10⁻12 त्या सॅम्पलचं एज काढायचं. एज म्हणजे टाईम फाइंड करायचा आहे. एज म्हणजे टाईमच असतो ना, सेकंदात असेल, मिनिटात असेल, तासामध्ये असेल, दिवसामध्ये असेल, मंथमध्ये, इयरमध्ये, सिंपल. सो आपण ह्याचा एज फाइंड आउट करायचं आहे. सो पहिल्यांदा गिवन पॉईंट्स बघा. सॅम्पल ऑफ कार्बन ऑब्टेन्ड फ्रॉम एनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅज ए डिके रेट. आपण ॲक्टिव्हिटी ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल्स बघितलं होतं, ॲक्टिव्हिटी. सो ते दिलेलं आहे. सो पहिल्यांदा आपल्याला A0 दिलेला आहे 15.3 डिकेज पर मिनिट. सो गिवन पॉईंट्स A0 15.3 डिकेज पर मिनिट. ओके, आता ह्याच्यामधलं ग्राम आहे ते आपण तसंच ठेवूया, दोघांसाठी पण ग्राम आहे. सो 15.3 डिकेज पर मिनिट. सो एका मिनिटाला एवढं, तर सेकंदाला किती? सो 15.3 अपॉन 60 डिकेज पर सेकंद. चालेल का? बघा, मिनिटाला जर 15.3 असतील तर सेकंदाला किती म्हणतो आपण? आपण असं म्हणतो ना की एका मिनिटाला 60, तर सेकंदाला किती? 1 ना. सो 60 अपॉन 60 केलं ना. सो मिनिटाचं सेकंदामध्ये कन्वर्ट करताना आपण 60 डिवाइड करतो, म्हणून मी याला 60 डिवाइड केलं. नेक्स्ट, ए ऑफ टी दिलेला आहे 12.3. ए ऑफ टी इज इक्वल टू 12.3. सेम हे असंच आहे, डिकेज पर मिनिट, डिकेज पर मिनिट. सो इट बिकम्स 12.3 अपॉन 60 डिकेज पर सेकंड, डिकेज पर सेकंड. So these are the 2 given points. As well as lambda disintegration decay constant दिलेला आहे 3.839 गिवन लिहितोय बघा मी इंटू 10⁻⁻12 पर सेकंड. हां ठीक आहे, पर सेकंदच दिलेला आहे आणि विचारलेला आहे एज दॅट इज स्मॉल टी इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. So these 3 are the given points and we have to find out the time. Okay, so आता आपण काल ॲक्टिव्हिटी ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल्समध्ये एक फॉर्म्युला बघितलेला होता. ए ऑफ टी इज इक्वल टू A0, इथं लिहितो बघा मी, ए ऑफ टी इज इक्वल टू A0 e रेस टू मायनस लॅम्बडा टी. आठवतंय का? बघा आपण हा टाइम 0 पुट करून A0 काढला होता ना. ओके, सो त्याच्याऐवजी ही व्हॅल्यू लिहिली होती आणि हे ए ऑफ टी इक्वल टू हे फॉर्म्युला, कालचं एक्सप्रेशन जे आहे, कालचं जे लेक्चर आहे त्याच्यामधला हा फॉर्म्युला आपण लिहिला. आता चेक करूया, आपल्याला ह्यातला हा टी काढायचा आहे, पण आता डायरेक्ट तर टी काढता येणार नाही, त्यामुळे आपल्याला हे काय करावं लागेल, थोडंसं सॉल्व करावं लागेल. ओके, मग आता हे सॉल्व करण्याची पद्धत बघा मी काय करतो.
आपल्याला हा टी काढायचा, म्हणजे या टर्मवरती कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आपल्याला. सिम्पल. मी हा A0 इकडे घेतो. सो देअरफॉर A ऑफ टी अपॉन A0 इज इक्वल टू e रेज टू मायनस लॅम्बडा. बघा स्टेप बाय स्टेप मी लिहितो. ओके. आता मी हे खाली घेतो. ओके, म्हणजे 1 अपॉन घेतो, म्हणजे हे रिव्हर्स होणार ना. म्हणजे मला जर हे प्लस करायचं असेल, मग ठीक आहे, अगदीच बेसिक स्टेप जर लिहायची असेल तर मी अशी लिहितो. हे मी खाली घेतलं, सो प्लस झालं ना. ओके. मग आता मी रिव्हर्स करतो. सो रिव्हर्स दोन्हीकडली पण साईड मी करू शकतो. चालेल. बघा चेंजेस, याच्यामध्ये चेंज मी हा करू शकतो, याच्यामध्ये हा आणि याच्यामध्ये हा करू शकतो. अजून मला टी वरती कॉन्सन्ट्रेट करायचं, म्हणजे मला हा ई सेपरेट केला पाहिजे. मग काय करायचं, लॉग घ्यायचा. लॉग, टेकिंग लॉग टू द बेस ई ऑफ बोथ साइड. टू द बेस ई लॉग घ्यायचं आहे. बघा लॉग ई घेतलं तर लॉग ई 1 असतं ना. सिम्पल. तसंच हा मग देअरफॉर लॉग टू द बेस ई A0 अपॉन A ऑफ टी इज इक्वल टू, हे काय होणार आहे, लॅम्बडा टी. लॉग ए आपण 1 म्हणलं तरी चालेल. मग राहिलं काय पलीकडे, लॅम्बडा टी. बघा टी पाहिजे होता म्हणून सेपरेट झालं. सो आपण काय केलं, टीची व्हॅल्यू फाइंड आउट केली. चला मग टी लिहूया. सो देअरफॉर टी इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा लॉग टू द बेस ई A0 अपॉन A ऑफ टी. चालेल का बघा. सो A0 अपॉन A ऑफ टी. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ टी. बट जे काही A0 अपॉन A ऑफ टी आहे ते लॉग ई आहे ना. मग आपण लॉग टू द बेस 10 करूया. का तर आपल्याला जे काही आपल्या लॉगॅरिथमिक मधल्या व्हॅल्यूज आपण बघतो त्या सगळ्या टू द बेस 10 असतात. मग लॉग ईचं लॉग 10 मध्ये कन्वर्जन करत असताना काय करायचं, ही जी टर्म आहे या टर्मला काय करायचं, 2.303 न मल्टिप्लाय करायचं. हा रूल आहे लॉगॅरिथम मधला. सो देअरफॉर टी काय मिळेल आपल्याला, 2.303 अपॉन लॅम्बडा. मग हे झालं लॉग टू द बेस 10 A0 अपॉन A ऑफ टी झालं. म्हणजे हा आपला झाला फायनल फॉर्म्युला. बघा फायनल फॉर्म्युला तयार करण्यासाठी एवढं आपल्याला सुरुवातीला करा. आता डायरेक्ट तुम्ही जर बघितलं कुठं तर तुम्हाला हा डायरेक्ट फॉर्म्युला दिला आहे. मग तो कसा आला हे शोधायला लागेल ना. सो त्यासाठी मी हे सगळं इन डिटेल एक्सप्लेनेशन बाजूला काढून ते तुम्हाला दिलेलं. तुम्ही डायरेक्ट हा फॉर्म्युला लक्षात ठेवला तरी सुद्धा चालू शकेल. मग आता बघा लॅम्बडा दिलाय का, येस लॅम्बडा इज गिवन. ओके. A0 A ऑफ टी दिलंय का, दिलंय. तर यात सुद्धा तुम्ही काय करू शकता, लॉग ऑफ A0 मायनस लॉग ऑफ A ऑफ टी करू शकता. सो थोडीशी एक स्टेप मी करतो इथं. सो 2.303 अपॉन लॅम्बडा इज वॉट, 3.839 इंटू 10⁻⁻12. ओके. इंटू असं लिहितो मी, लॉग ऑफ A0 इज वॉट, A0 दिस वन. ओके. आता ह्यातलं हे 60ला 60 घालवलं तरी चालेल. सो 15.3 इथंच घालवलं तरी चालेल ना. मायनस लॉग ऑफ, हे आता बेस 10 आहेत सगळे, 12.3. मग सिम्पल लॉग टेबलमध्ये 15.3चा लॉग बघायचा, पहिल्यांदा कॅरेक्टरिस्टिक लिहायचे, नंतर मॅन्टीचा बघायचा. सेम मायनस लॉग ऑफ 12.3ची कॅरेक्टरिस्टिक 1 आणि पुन्हा मॅन्टीचा बघायची, त्यांची सबट्रॅक्शन करायची आणि याला मल्टिप्लिकेशन करायचं. सो येणारा आन्सर कशात असेल, सेकंदामध्ये असेल. का तर टाईम आहे ना, टाईम म्हणजेच एज आहे. मग ह्या सेकंदाचं कन्वर्जन आपण पाहिजे तसं करू शकतो, अगदी मिनिटात, तासामध्ये किंवा इयर्समध्ये करू शकतो. सो सेकंडमधलं जे आन्सर आहे ते मी देतो, 56.82 इंटू 10⁻⁹. 56.82 इंटू 10⁻⁹. ओके. सो दिस टाइम वी कॅन राईट इन सेकंड्स. सो ह्या सेकंदाचं इयर्स कन्वर्ट करायचं असेल तर काय करायला लागेल बघा. आपण कसं करतो, मिनिटाचं सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 60 काय केलं आहे आपण इथं डिवाइड केलेलं आहे. ओके. सो आपण जर याला ह्या सेकंदाचं इयर्समध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं याला मल्टिप्लिकेशन करावं लागेल. सो इयर्समधला आन्सर आहे 1801. 1801 पॉईंट पण आहे पुढं, 1801.7 इयर्स असं म्हटलेलं आहे. सो दिस इज द एज ऑफ दॅट पर्टिक्युलर सॅम्पल. बघा व्यवस्थित सगळं आन्सर लिहून घ्या.
ओके, नेक्स्ट बघा क्वेश्चन, रीड करा सगळ्यांनी व्यवस्थित. द हाफ लाईफ ऑफ SR3890. आता हा स्ट्रॉन्टेनियम म्हणून एक इलेमेंट आहे बघा, ज्याचं ॲटॉमिक नंबर 38 आहे आणि मास नंबर 90 आहे असा. द हाफ लाईफ ऑफ SR इज 28 इयर्स. हाफ लाईफ दिलेला आहे, आठवा. टी हाफ आठवते, सो 28 वर्ष इतकं दिलेलं आहे. डिटरमाइन द डिसइंटिग्रेशन रेट ऑफ इट्स 5 mg सॅम्पल. त्याचं एक 5 मिलीग्राम असं म्हणूया, 5 mg सॅम्पल आहे आणि त्याचा डिसइंटिग्रेशन रेट फाइंड आउट करायचा, म्हणजे dN/dt फाइंड आउट करायचं. बघा अगदी सिम्पल क्वेश्चन आहे, पण आन्सर मात्र थोडंसं डिटेल आहे. काही फॉर्म्युलेज मी सांगतो तुम्हाला, व्यवस्थित समजून जाईल. चला आपण गिवन पॉईंट्स लिहूया. सो टी हाफ दिलेलं आहे, टी हाफ. सो टी हाफ इज इक्वल टू, आता स्ट्रॉन्टियम म्हणून एक एलिमेंट आहे. सो 28 इयर्स म्हटलेलं आहे, 28 इयर्स. मग आपल्याला आता जनरली हा सेकंदामध्ये करावा लागेल ना. मग 28 वर्ष म्हणजे 28 गुणिले 365 दिवस, चालेल का? बघा म्हणजेच गुणिले 24 तास, बघा एवढे तास झाले, म्हणजेच गुणिले 60 इंटू 60 मिनिट झाले, आणि म्हणजेच इंटू 60 सेकंद झाले. हे सोपं आहे का? बघा तुम्हाला जर मी म्हटलं की एका वर्षाचं कन्व्हर्जन सेकंदामध्ये करा, तर काय करता तुम्ही? 1 इयरला 365 डेजनं मल्टिप्लाय करायचं, त्याला 24 हावर्सनं मल्टिप्लाय करायचं, त्याला 60 मिनिट्सनं मल्टिप्लाय करायचं, आणि त्याला 60 सेकंड्सनं मल्टिप्लाय करायचं. म्हणजे 1 इंटू 365 इंटू 24 इंटू 60 इंटू 60. सो तशा पद्धतीनं आपण 28 वर्षाचं कन्व्हर्जन पहिल्यांदा कशात करून घेतलं? सेकंदामध्ये केलं. सो याचं जे आन्सर आहे ते आपण लिहून ठेवूया वाटल्यास, 8.83 इंटू 10⁸. बघा प्रत्येक गोष्ट मी इथं तुम्हाला डेफिनेटली सांगेन की कशी आहे आणि काय आहे ती, किंवा एखादा नवीन फॉर्म्युला असेल, केमिस्ट्री रिलेटेड आहेत फॉर्म्युलासुद्धा इथं तुम्हाला ते बघायला मिळतील. सो टी हाफ दिलेला आहे. सो हा टी हाफ आपण जो काय स्ट्रॉन्टियम दिलेला आहे त्याचा टी हाफ लाईफ दिलेला 28 वर्ष, तो सेकंदामध्ये कन्वर्ट करून घेतला. आता आपल्याला फाइंड आउट करायचं आहे dN/dt. dN/dt इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. आणि जे काही सॅम्पल दिलेलं आहे ते सॅम्पल 5 mg दिलेलं आहे. सॅम्पल घ्यायचं 5 mg, म्हणजेच हे 5 इंटू 10⁻³ घेतलं तरी चालेल. ओके, सो दिस सॅम्पल. आता हे सॅम्पल कुठे यूज करायचं हे पण आपल्याला लक्षात येईल. सो आपल्याला dN/dt फाइंड करायचं आहे. सो एक बेसिक फॉर्म्युला होता बघा, फॉर्म्युला कालच्या लेक्चरमध्ये झालेला आपला फॉर्म्युला. dN/dt म्हणजेच लॅम्बडा इंटू N/t. हा फॉर्म्युला काल ऑलरेडी झालेला आहे. इथपर्यंत सोपं दिसतंय. अजून ह्यातली एक स्टेप सोपी आहे, पुढची स्टेप थोडीशी डिफिकल्ट आहे. सो dN/dtचा तर फॉर्म्युला आपण लिहिला. काय लिहिला? लॅम्बडा इंटू N/t लिहिला. ओके, ह्यातला लॅम्बडा म्हणजे काय? तर डिसइंटिग्रेशन कॉन्स्टंट आहे, आणि N/t काय? तर या सॅम्पलचं डिसइंटिग्रेशन आपण N/tच्या फॉर्ममध्ये फाइंड करायचं आहे. ओके, सो आता ह्यातला लॅम्बडा तर आपल्याला जमेल, सिन्स आपण एक काल फॉर्म्युला लिहिला होता टी हाफचा. ओके, टी हाफ इज इक्वल टू 0.693 आठवा अपॉन लॅम्बडा. इथं लिहितो मी, देअरफॉर लॅम्बडा इज इक्वल टू 0.693 अपॉन टी हाफ. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये लॅम्बडाची व्हॅल्यू तर डेफिनेटली मिळून जाईल, 0.693 अपॉन, आता टी हाफ किती आहे बघा, 8.83 इंटू 10⁸ सेकंद आहे. सो आपल्याला लॅम्बडा मिळून जाईल. सो लॅम्बडाची व्हॅल्यू येते 7.847 इंटू 10⁻10 सेकंड. बघा माझ्याकडे हा पर सेकंड म्हणतो मी, लॅम्बडा पर सेकंड ना. चला, एक तर व्हॅल्यू आपल्याला याच्यातली निघाली, आपल्याला dN/dt काढायची, ही व्हॅल्यू निघाली. आता राहिलं काय? N/t. आता N/tचा थोडासा फॉर्म्युला इथं वेगळ्या पद्धतीने येते, तो फॉर्म्युला मी तो तुम्हाला आधी देतो. सो N/t इज इक्वल टू N/t इज इक्वल टू NA, ओके, NA इंटू नंबर ऑफ मोल्स.
बघा नंबर ऑफ मोल्स पर मास नंबर, म्हणजे हा फॉर्म्युला Na इंटू आता हे 5 mg म्हणजेच 5 इंटू 10⁻³ सॅम्पल जे आहे ते, आणि अपॉन आता आपण स्ट्रॉन्टेनियमचा मास नंबर बघा 38 आणि 90 दिले ना, सो 90 म्हणजे हा इथं ॲक्च्युली ए पाहिजे कॅपिटल ए, तो इथं किती दिलेला आहे 90 दिलेला आहे. सो हा एक फॉर्म्युला फक्त N(T)चा इंट्रोड्यूस होतो या अशा सॅम्पलच्या क्वेश्चन्समध्ये. हा फॉर्म्युला प्रत्येक वेळेला हा घ्यायचा, इथे Na घ्यायचा, Na म्हणजे ॲव्होगॅड्रोज नंबर कॉन्स्टंट आहे, इंटू जे काही सॅम्पल दिलेलं असेल ते मिलीग्रॅम असेल तर ते ग्रॅममध्ये लिहायचं, ग्रॅम असेल तर आहे तसंच ठेवायचं, अपॉन तो जो इलेमेंट दिलेला आहे त्या इलेमेंटचा मास नंबर घ्यायचा. मग तो इलेमेंट माहीत असतो त्याचा मास नंबर, आणि ॲव्होगॅड्रोज नंबर जो आहे त्याची व्हॅल्यू घ्यायची 6.023 इंटू 10⁻23, 6.023 इंटू 10⁻23, आणि हे मग 5 मिलीग्रॅम अपॉन मास नंबर 90. सो यू कॅन गेट द व्हॅल्यू ऑफ Nt. सो यू विल हॅव, मी लिहितो Ntची व्हॅल्यू. सो Nt मिळेल 3.347 इंटू 10⁻19, 3.347 इंटू 10⁻19 ॲटम्स असं म्हटलेलं आहे, इलेमेंट्स किंवा ॲटम्स म्हणूया. सो आता बघा ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं, आपल्याला रेट काय मिळेल dN/dt मिळेल, पर युनिट सेकंड पर युनिट टाइम रेट मिळेल. ओके, सो विल गेट dN/dt इज इक्वल टू लॅम्बडा इंटू N(T). सो यू हॅव लॅम्बडा दॅट इज 7.849 किंवा 847 इंटू 10⁻10 आणि यू हॅव N(T) 3.347 इंटू 10⁻19. हे जर सॉल्व केलं तर 2.627 इंटू 10⁻10, 2.67 इंटू 10⁻10 पर सेकंड. का तर हे dN/dt, dN तर काय फक्त ॲटम्स नंबर्स मिळाले ना, सो नंबर अपॉन टाईम म्हणजे 1/सेकंड म्हणूया ना. सो दिस इज द फायनल आन्सर. बघा T½ दिला कशासाठी, लॅम्बडा फाइंड करण्यासाठी. ओके, आणि विचारले dN/dt. सो लॅम्बडा इंटू N(T), त्यातला लॅम्बडा तर इथं फाइंड केला आणि फक्त N(T) साठी हा फॉर्म्युला यूज केला आपण. हा फॉर्म्युला फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा, पुढच्याही न्यूमरिकलमध्ये हा फॉर्म्युला आपल्याला बघायला मिळेल. सो आवर आन्सर इज 2.6 इंटू 10⁻10. सो राईट डाऊन दिस आन्सर. Okay, so next question, write down what is the amount of CO2760 necessary to provide, तो CO म्हणजे कोबाल्ट आहे, कोबाल्ट, necessary to provide a radioactive source of strength 10 millicurie, okay, comma its a half life being 5.3 years. बघा it's a half life being 5.3 years. सो मगाशी यूज केला तोच फॉर्म्युला इथं यूज करायचा, फक्त आता विचारले काय बघा इथं, व्हॉट इज द अमाऊंट ऑफ कोबाल्ट. अमाऊंट ऑफ कोबाल्ट म्हणजे हा जो सॅम्पल म्हटलं होतं इथं मगाशी 5 mg दिलं होतं ना, तर ती अमाऊंट आहे, सॅम्पल आहे ना ते, तिथं अमाऊंट शब्द लिहिलं तर सुद्धा चालेल. तर ती अमाऊंट विचारलेली आहे, म्हणजे हाच फॉर्म्युला तिथे यूज करावा लागेल. म्हणजे आपल्याला काय माहीत असणं अपेक्षित आहे, N(T), Na आणि A माहीत असणं अपेक्षित आहे. सो दॅट अमाऊंट इज वी हॅव टू कॅल्क्युलेट. सो कोबाल्ट 2760 CO 2760 दॅट इज कोबाल्ट, इथे लिहितो मी, दिस इज द इलेमेंट. ओके, सो याचा हाफ लाईफ दिलेला आहे 5.3 इयर्स. सो T½ म्हणूया आपण मगाच्यासारखंच 5.3 इयर्स. मग कन्वर्जन करा. सो 5.3 इंटू डेजमध्ये, हावर्समध्ये, सॉरी डेज, देन हावर्स, देन मिनिट अँड देन 60. बघा एवढंच मागाशी केलं होतं ना. सो याचा आन्सर 1.67 इंटू 10⁻8
1.67 इंटू 10⁸ सेकंदामध्ये करून घेतलं. सो दिस इज द गिवन पॉईंट दॅट इज टी हाफ. सॅम्पल कुठला आहे कोबाल्टचं ते फाइंड करायचं आहे ग्रॅममध्ये आपल्याला. ओके. रेडिओ ॲक्टिव्ह सोर्स ऑफ स्ट्रेंथ दिलेले आहे 10 मिली क्युरी दॅट इज dN/dt दिलेला आहे. dN/dt 10 मिली CI. कालचा आठवते फॉर्म्युला. सो हेच होईल 10 इंटू 10⁻³ CI. पण CI हे कसलं युनिट होतं आपलं CGS युनिट होतं. सो याला आपल्याला काय कन्वर्ट करावं लागेल बेक्वेरियलमध्ये करावं लागेल म्हणजे SI युनिटमध्ये कन्वर्ट करावं लागेल. सो याला 3.7 इंटू 10⁻10 न मल्टिप्लाय करायचं. 3.7 इंटू 10⁻10 म्हणजे हे काय झालं DK/सेकंड झालं. बघा दिस इज द व्हॅल्यू DK/सेकंड दॅट इज 3.7 इंटू 10⁸ येईल 10⁸ DK/सेकंड. सो दिस इज व्हॉट dN/dt इन SI युनिट. बघा काय केलं 2 गिवन पॉईंट्स आहेत आणि सॅम्पल फाइंड आउट करायचं आहे म्हणून आपण हे चेंजेस असे करून घेतले. इथं थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या. सिंपल आहे 10 मिली क्युरी 10 मिलीबद्दल 10⁻³ आणि ह्या CI बद्दल 3.7 इंटू 10⁻10 बेक्वेरियलमध्ये ना म्हणजेच DK/सेकंड थोडक्यात SI युनिटमध्ये. हे CGS आहे ना काल आपण बघितलं CGS बेक्वेरियल SI क्युरी. ओके. सो dN/dt इज इक्वल टू 3.7 हे सॉल्व केलं फक्त आणि हे तर मी डायरेक्ट लिहिलं. बाकी टी हाफ दिलेला आहे. आता आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे वी हॅव टू फाइंड आउट दॅट सॅम्पल. सो हाच फॉर्म्युला आपण यूज करूया N/T इज इक्वल टू NA सॅम्पल/A. पण आता N/T दिलेला नाही आहे. बघा इथं N/T दिला आहे का dN/dt दिला आहे आणि टी हाफ दिलेला आहे. सो N/T आपल्याला याच्यावरून काढायला लागेल. NA म्हणजे काय ॲव्होगॅड्रोज नंबर जो कॉन्स्टंट मागाशी लिहिला आहे तोच तिथे लिहायचा आणि A म्हणजे किती लिहायचा इथं AA. सो दिस इज द A दॅट इज 60 आणि हा Z आहे ना. सो आपल्याला मास नंबरची गरज पडेल इथं. सो A आपण किती वापरायचा 60. सो गिवन पॉईंट्समध्ये आपण A पण लिहून ठेवूया 60 लिहूया. चालेल. आता आपलं टार्गेट काय असेल की N/T फाइंड करायचा N/T. मग आपला लॉ लिहूया. सो dN/dt इज इक्वल टू मागाशी लिहिलं होतं बघा dN/dt इज इक्वल टू लॅम्बडा इंटू N/T. नंबर ऑफ एलिमेंट्स आहेत ना N/T नंबर ऑफ ॲटम्स म्हटलं तरी चालेल. सो N/T किती येईल पहिली टास्क आपली असेल N/T इज इक्वल टू dN/dt अपॉन लॅम्बडा. आता dN/dt माहीत आहे हे माहीत आहे पण लॅम्बडा माहीत आहे का नाही. मग लॅम्बडा कशाने काढायचा टी हाफवरनं काढायचा. ओके. सिन्स लॅम्बडा इज इक्वल टू 0.693 अपॉन टी हाफ. चालेल. टी हाफ माहीत आहे 0.693 माहीत आहे तुम्हाला काय मिळेल लॅम्बडा मिळेल. हवं तर मी लॅम्बडाची व्हॅल्यू इथं सांगतो वाटल्यास 0.415 इंटू 10⁻⁻8 0.415 इंटू 10⁻⁻8 पर सेकंड. दिस इज द व्हॅल्यू ऑफ लॅम्बडा. चालेल. चला तर लॅम्बडा मिळाला. dN/dt माहीत आहे तुम्हाला काय मिळेल ह्या दोघांवरनं N/T मिळेल. बघा व्यवस्थित. सो N/T म्हणजे काय dN/dt किती आहे 3.7 इंटू 10⁻8 आणि लॅम्बडा किती आहे 0.415 इंटू 10⁻⁻8. हे जर सॉल्व केलं तर आपल्याला N/T मिळून जाईल. सो व्हॅल्यू ऑफ N/T इज 8.9 इंटू 10⁻16. ॲटम्स म्हणूया किंवा एलिमेंट्स. चला N/T मिळाला. बघा गिवन फक्त टी हाफ आणि dN/dt होतं. सो टी हाफवरनं लॅम्बडा काढला आणि ह्या N/T साठी dN/dt आपण लॅम्बडा आपला फॉर्म्युला वापरला. सो N/T एवढा मिळाला. आता बघा हे माहीत झालं ॲव्होगॅड्रोज नंबर माहीत आहे A माहीत आहे आपल्याला नंबर ऑफ सॅम्पल्स निघतील. सो आपण फॉर्म्युला लिहूया मग नंबर ऑफ सॅम्पल्स ऑफ कोबाल्ट. नंबर ऑफ सॅम्पल्स कशामध्ये ग्राममध्ये ना इन ग्राम म्हणतो मी इथं इन ग्राम. व्यवस्थित लिहून घ्या इन ग्राम इज इक्वल टू N/T इंटू A
अपॉन एन ए. मग एन ऑफ टी कुठला लिहायचा, हा लिहायचा. ए कुठला लिहायचा, हा लिहायचा. आणि ॲव्होगॅड्रोज नंबर जो मगाशी यूज केलेला आहे तोच लिहा. 6.023 इंटू 10⁻23. एन ए इथं लिहितो मी. एन ए 6.023 इंटू 10⁻23 पर मोल. ही कुठेतरी बाजूला लिहून घ्या व्हॅल्यू. पर मोल म्हणलं तरी चालेल. ही ॲव्होगॅड्रोज नंबर ही सगळीकडे सेमच असणार, कॉन्स्टंट आहे. बघा मग नंबर ऑफ सॅम्पल्स इन ग्राम तुम्हाला एन ऑफ टी हा पुट करायचा, ए हा पुट करायचा आणि एन ए जो आहे तो हा पुट करायचा. सो त्याचं मग पुन्हा मल्टिप्लिकेशन करावं लागेल, कारण हे न्यूमेरिकल्स कॅल्क्युलेशनमध्ये फार वेळ घालवणारे न्यूमेरिकल्स आहेत. मग जेवढं सोपं आहे, जेवढं सोपं इझी वाटतंय तेवढं लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. फार क्रिटिकल वाटत असेल तर थोडंसं मग हे बाजूला ठेवा, कारण याच्यामुळं दुसऱ्या कुठल्या स्टडीवरती इफेक्ट व्हायला नको. थोडीशी डिफिकल्टी लेवल जास्त आहे, मी समजू शकतो. मी स्वतः सॉल्व केलेलं आहे, त्यामुळे मला हे लक्षात आलं किती डिफिकल्टी लेवल आहे याची. याच्यामध्ये थोडंसं पाठांतर, हे फॉर्म्युला लक्षात ठेवावे लागतील, व्हॅल्यूज लक्षात ठेवावे लागतील. बाकी कॅल्क्युलेशनसाठी जास्त वेळ तुम्हाला द्यावा लागेल. सो आता येणारा आन्सर हे आपलं ग्रॅममध्ये असणार आहे. सो 8.88 इंटू 10⁻6 इंटू 10⁻6 ग्राम. हेच आपण 8.88 इंटू 10⁻3 मिलीग्राम पण म्हणू शकतो ना, कारण मगाशी बघा सॅम्पल मिलीग्राममध्ये दिलं होतं. सो आपण ग्रॅममध्ये पण काढलं आणि मिलीग्राममध्ये पण काढलं. सो दोन्ही ॲन्सर्स आपण इथे काय केले, कोबाल्टच्या सॅम्पल्सचे लिहिले. बघा समजत आहेत का. सो गिवन पॉईंट्स बघा, किंवा फॉर्म्युला कुठला यूज करायचा, कसा यूज करायचा, ही कन्सेप्ट याच्यावरनं समजणं गरजेचं आहे. चला लिहून घ्या व्यवस्थित हे सगळं. चला पुढचा क्वेश्चन घेऊया. पुन्हा एक इंटरेस्टिंग सेम अशाच टाईपचा क्वेश्चन असेल. चला क्वेश्चन बघा. डिसइंटिग्रेशन रेट ऑफ सॅम्पल इज 10⁻10 पर हावर ॲट 20 hours फ्रॉम द स्टार्ट. डिसइंटिग्रेशन रेट dN/dt आठवते. इट रिड्युसेस टू 6.3 इंटू 10⁻9 पर आवर आफ्टर 30 hours. पुन्हा दुसरा डिसइंटिग्रेशन रेट दिलेला आहे. कॅल्क्युलेट इट्स अ हाफ लाईफ, टी हाफ काढायचा आहे. अँड द इनिशियल नंबर ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम्स इन द सॅम्पल. इनिशियल नंबर सुरुवातीला टाईम 0 असताना N0 असतो बघा, तो फाइंड आउट करायचा आहे. ओके बघा. सो पहिल्यांदा आपण गिवन पॉईंट्स लिहूया. सो डिसइंटिग्रेशन रेट म्हणजेच ॲक्टिव्हिटी ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स म्हणूया, त्याला ए ऑफ टी म्हणूया. सो ए ऑफ टी दोन केसेसमध्ये दिलेलं आहे बघा. मग पहिली केस म्हणूया A1 ऑफ टी, बरोबर. सो A1 ऑफ टी दिलेला आहे 10⁻10 पर हावर म्हणले. आता इथं सेकंड पर सेकंड सुद्धा करू शकतो आपण, पर मिनिट सुद्धा करू शकतो, पण काही गरज नाही, आपण तसंच ठेवूया. सो येणारा आपला जो टी हाफ आहे तो कसा असेल, हावर्समध्ये असेल. सो 10⁻10 पर हावर मी आहे तसंच ठेवतो. ओके. फॉर तेव्हा टाईम किती आहे सांगा, 20 hours आहे बघा. मग हा सेकंड केला तर हा पण सेकंड करायला लागतो, त्यामुळे आपण तात्पुरतं आता हे जसं दिलंय तसंच ठेवूया. सो पहिला जो ॲक्टिव्हिटीचा रेट आहे, डिसइंटिग्रेशन रेट आहे, त्याला आपण A1 ऑफ T1 म्हटलं. तो दिलेला आहे 10⁻10 पर आवर आणि तेव्हाचा टाईम किती आहे, 20 hour फ्रॉम द स्टार्ट. आता दुसरी केस दिलेली आहे बघा 6.3 इंटू 10⁻9, त्याला आपण A2 म्हणूया. सो A2 ऑफ टी तो किती दिलेला आहे, सॉरी 6.3 इंटू 10⁻9, 6.3 इंटू 10⁻9 पर आवर आणि तेव्हाचा टाईम म्हणजे T2 दिलेला आहे 30 hours. नेक्स्ट कॅल्क्युलेट इट्स अ हाफ लाईफ. टी हाफ काढायचा त्या मटेरियलचा, त्या इलेमेंटचा, ॲज वेल ॲज द इनिशियल नंबर ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम्स इन द सॅम्पल. N0 काढायचा, N0. ह्या दोन गोष्टी आपल्याला फाइंड कराव्या लागतील. बघा ॲक्टिव्हिटी दिलेली आहे दोन केसमध्ये आणि त्याच्यावरून टी हाफ आणि इनिशियल सॅम्पल जो इनिशियल व्हॅल्यू होती ती फाइंड आउट करायची. मग आपण सगळ्यात पहिल्यांदा ॲक्टिव्हिटीचा फॉर्म्युला लिहूया. ॲक्टिव्हिटीचा बेसिक फॉर्म्युला काय सांगा, ए ऑफ टी मगाशी पण हा लिहिला आपण A0 e⁻ λt. चालेल का, चालेल. हा फॉर्म्युला आपण ऑलरेडी बघितला.
हाच फॉर्म्युला असा लिहिला तरी पण चालेल. ए ऑफ टी इज इक्वल टू n0 लॅम्बडा ई रेस टू मायनस लॅम्बडा टी. बघा हे सगळे मागचेच रिपीट फॉर्म्युले आहेत. आणि टी हाफचा काय लिहितो आपण 0.693 अपॉन लॅम्बडा. सो मी हे 3 फॉर्म्युलेज लिहून ठेवले. एवढेच फॉर्म्युले यूज करायचे त्याच्यामध्ये. गिवन पॉईंट्स बघा आणि त्याच्यावरनं हे 3 फॉर्म्युलेज आपण लिहितोय. आता यामध्ये सगळ्यात पहिली टास्क आपल्याला फाइंड काय करायचं आहे, टी हाफ फाइंड करायचं. मग टी हाफचा फॉर्म्युला आपण काय लिहिला आहे 0.693 आपण लॅम्बडा लिहिलेला आहे. लॅम्बडा म्हणजे काय, डीके कॉन्स्टंट लिहिलेलं आहे. पण डीके कॉन्स्टंट इथे दिला आहे का, तर दिलेला नाही. त्यामुळे आधी आपण काय करूया, डीके कॉन्स्टंट काढूया. ओके. मग आता बघा ॲक्टिव्हिटीच्या तर 2 कंडिशन्स लिहिलेल्या आहेत. ओके. मग ॲक्टिव्हिटीच्या 2 कंडिशन्स आपण काय करूया, ह्या 2 कंडिशन्सवरून हे 2 फॉर्म्युलेज लिहूया. ओके. 2 कंडिशन्सवरून हे 2 फॉर्म्युलेज तयार करूया. म्हणजे हा फॉर्म्युला पहिल्या कंडिशनसाठी पण लिहायचा, हा फॉर्म्युला दुसऱ्या कंडिशनसाठी पण लिहायचा. ओके. मग पहिली कंडिशन काय येईल बघा, फर्स्ट कंडिशन, फर्स्ट केस म्हणतो a1 ऑफ टी इज इक्वल टू a0 ई रेस टू मायनस लॅम्बडा t1 म्हणतो मी. सेकंड केस काय येईल, a2 ऑफ टी a0 ई रेस टू मायनस लॅम्बडा t2. इक्वेशन 1 म्हणूया, इक्वेशन 2 म्हणूया. सॉरी, इक्वेशन 1 इक्वेशन 2. आता हा तर काय कॉन्स्टंट ना, टाइम 0ला असतो, दोघांसाठी सेम असेल. लॅम्बडा दोघांसाठी सेम असेल. इथं फक्त टाइम t1 t2 होईल, इथं a1 t, इथं a2 t होईल. डिवाइड करूया दोन्ही इक्वेशन्स. डिवाइडिंग इक्वेशन्स 1 अँड 2. 2 इक्वेशन्स आपण डिवाइड करूया. 2 इक्वेशन्स डिवाइड केले तर काय येईल, सो a1 ऑफ टी अपॉन a2 ऑफ टी इज इक्वल टू, आता a0 कॅन्सल होईल आणि ई रेस टू मायनस लॅम्बडा t1 अपॉन ई रेस टू मायनस लॅम्बडा t2. ओके. सो a1 ऑफ टी अपॉन a2 ऑफ टी आपल्याला इतकं मिळेल. नेक्स्ट a1 ऑफ टी किती आहे, 10⁻10 आहे, अपॉन a2 ऑफ टी किती आहे 6.3 इंटू 10⁻9 आहे. हे पर आवरच ठेवूया. इज इक्वल टू ई रेस टू मायनस लॅम्बडा t1 किती आहे 20. हे मी वरती घेतो. सो काय होईल, ई रेस टू प्लस लॅम्बडा होईल ना, लॅम्बडा इंटू t2 किती आहे 30 होईल. हे चेक करा व्यवस्थित. इथे गुणाकाराचं चिन्ह, हा मी वरती गेला ना म्हणजे प्लस झाला. आता ह्या दोघांचा बेस सेम आहे, सो वरच्यांचे आपण प्लस मायनस करू शकतो. सो 10⁻10 अपॉन 6.3 इंटू 10⁻9 इज इक्वल टू ई रेस टू 20 लॅम्बडा आणि 30 लॅम्बडा. सो 10 लॅम्बडा येईल. सो 10 लॅम्बडा चालेल. मग मगाच्यासारखं लॉग घ्या, टेकिंग लॉग टू द बेस ई ऑफ बोथ साइड्स. मग इकडला लॉग टू द बेस ई 10⁻10 अपॉन 6.3 इंटू 10⁻9 आणि इकडे काय होईल 10 लॅम्बडा तयार होईल. चालेल का. आता मी म्हणलं होतं ईचा बेस पुन्हा 10 करायचा असेल तर 2.303 ना आपल्याला काय करावं लागेल, याला मल्टिप्लाय करायला लागेल. सो देअरफॉर 2.303 इंटू लॉग ऑफ 10 झाला. आता बाकी हे 10⁻10 अपॉन 6.3 इंटू 10⁻9. मग आधी हे सॉल्व करून घ्या आणि मग त्याचा लॉग घ्या. इज इक्वल टू 10 लॅम्बडा. ओके. सो याच्यामुळे तुम्हाला मग लॅम्बडाची व्हॅल्यू 0.04621 मिळते का बघा. सो लॅम्बडा इज इक्वल टू 0.04621. दिस इज वॉट पर सेकंड म्हटलं तरी चालेल. दिस इज द इंटिग्रेशन कॉन्स्टंट. सो आपल्याला पहिल्यांदा या फॉर्म्युलासाठी लॅम्बडा गरजेचं होता म्हणून लॅम्बडा आपण पहिल्यांदा फाइंड केला. ओके. सो लॅम्बडा फाइंड करण्यासाठी काय केलं बघा, आपण 2 इक्वेशन्स कन्सिडर केले आणि 2 इक्वेशन्स एकमेकांना डिवाइड केले आणि त्याच्यामधून आपण काय केलं, लॅम्बडा बाजूला काढला. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सगळं लिहून घ्या. आता मला सांगा तो लॅम्बडा इथं पुट केला तर आपल्याला काय मिळेल, टी हाफ मिळेल. दस टी हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन
0.04621 येणार आन्सर हावरमध्ये येईल ना. सो 15 हावर्स येईल नियर अबाउट 15 हावर्स. दिस इज आवर फर्स्ट आन्सर. बघा समजलं का फर्स्ट आन्सर कसं फाइंड आउट केलं ते. ओके थोडीशी जागा मी रफ करतो आता. इकडली साईड रफ करतो फक्त ही. ओके सो आवर फर्स्ट आन्सर इज 15 हावर्स. नाव आपल्याला आता फाइंड काय करायचं आहे n0 फाइंड करायचं आहे n0. नाव n0 इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. ओके सो मगाशी मी एक फॉर्म्युला लिहिला होता बघा a ऑफ t इज इक्वल टू लॅम्बडा n0 e रेस टू मायनस लॅम्बडा t. चालेल का. हाच फॉर्म्युला मी पहिल्या कंडिशनसाठी लिहितो. a1 ऑफ t इज इक्वल टू लॅम्बडा n0 e रेस टू मायनस लॅम्बडा ऑफ t1 म्हणतो मी. चालेल. मग आता a1 ऑफ t दिलेला आहे बघा. a1 ऑफ t किती दिलेला आहे 10⁻10 दिलेला आहे. इज इक्वल टू लॅम्बडा किती काढलेला आहे 15 घेऊया आहे तसंच. ओके सो सॉरी 0.04621 हा लॅम्बडा झाला. n0 आहे तसंच ठेवूया. e रेस टू मायनस 0.4621 इंटू t1 किती होता बघा सुरुवातीला t1 20 आहे. सो t1 20 याचा गुणाकार करून ठेवायचा पुढल्या स्टेपला. सो आता काय करतो बघा मी हे इकडे घेतो. ओके सो 0.4 ही जी टर्म आहे ती मी इकडे घेतो. सो डिवाइड होईल ना 10⁻10 ला. सो 0.04621 इज इक्वल टू n0 e रेस टू आता हे मायनस याचा गुणाकार करायचा आहे. सो याचं जे मल्टिप्लिकेशन आहे ते नियर अबाउट 0.924 इतकं येईल. ओके 0.924 इतकं येईल. सो देअर फॉर n0 काढायचं आहे. सो n0 असाच ठेवा. हा इकडे घेऊया. सो हे ऑलरेडी 10⁻10 अपॉन 0.04621 आहे आणि हे जर घेतलं तर मग ह्याला मल्टिप्लाय होईल ना. सो 1 अपॉन e रेस टू मायनस 0.92 होईल. हेच कसं होईल मग 10⁻10 अपॉन 0.04621 होईल आणि हे वरती घेऊया मग e रेस टू हे 0.924. सो हे आपल्याला n0 मिळेल. ओके सो n0 इज इक्वल टू 10⁻10 अपॉन 0.046 इंटू e रेस टू 0.924 इतकं मिळेल. ओके आता हे तुम्ही सॉल्व करू शकता. हे सॉल्व करता येईल. ह्याची जर व्हॅल्यू तुम्ही जर सॉल्व केली तर ती नियर अबाउट 2.146 इंटू लिहितो वाटल्यास मी. हे सॉल्व करायचं एवढं. ओके सो एवढं सॉल्व केलं तर व्हॅल्यू मिळेल 2.1645 इंटू 10⁻11 आणि हे मग e रेस टू 0.924 आहे तसंच. चालेल. मग आता हे तुम्ही इकडं घ्या. सो काय येणार मग n0 अपॉन 2.164 इंटू 10⁻11 आणि इज इक्वल टू काय राहिलं हे e ची टर्म बाजूला काढतोय ना आपण. आता लॉग घ्यायचा पण कुठला लॉग टू द e बोथ साईड. टेकिंग लॉग टू द e बोथ साईड. मग याचा घेतला तर काय होणार लॉग e no अपॉन हे 2.164 इंटू 10⁻11 इज इक्वल टू काय येणार आहे 0.924 येणार. आता पुन्हा ह्याचा ईचा बेसचा आपण 10 कसा करतो आपण याला 2.303 ने मल्टिप्लाय करतो. सो लॉग 10 झालं हे. सो n0 अपॉन 2.164 इंटू 10⁻11 आणि इकडे काय होणार मग 0.924. बघा थोडंसं आता मी इथे लिहितो स्टेप याच्यानंतर. ओके आता फायनल आन्सरकडेच आपण आलेलो आहे. सो तुम्ही ह्यातलं मग हे इकडे घालवू शकता. याचा भागाकार होईल. पुन्हा लॉग n0ची सेपरेट स्टेप करू शकता. सो पुन्हा अँटीलॉग घ्या. n0 मी लिहितो डायरेक्ट 5.452 इंटू 10⁻11 5.452 इंटू 10⁻11 ॲटम्स म्हणूया किंवा इलेमेंट्स म्हणूया.
सो दिस इज द फायनल आन्सर. बघा थोडंसं बरंचसं आहे याच्यामध्ये, कॅल्क्युलेशन्स थोडी कॉम्प्लिकेटेड आहेत असं म्हणूया, पण ठीक आहे. एवढीच एक्झाम्पल प्रॅक्टिस करा जेवढी मी दिलेली आहेत तेवढीच टेक्स्टबुकमधली. मग याच्या रिलेटेड एखादं आलं CETला आलं तर ते सोडूया, अदरवाईज काही हरकत नाही. ओके, सो राईट डाऊन दिस आन्सर. सो दोन्ही आन्सर्स बघा. सो टी हाफ लिहिला, सो 15 आवर्समध्ये तो आपण हवं तर सेकंदामध्ये वगैरे सुद्धा कन्वर्ट करू शकतो. चलो नेक्स्ट बघूया. एक क्वेश्चन लिहून घ्या. हा पण थोडंफार 1-2 इंटरेस्टिंग फॉर्म्युले, इम्पॉर्टंट फॉर्म्युले याच्यामध्ये येत आहेत. ए रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटोप हॅज ए हाफ लाईफ ऑफ 4 सेकंड. हाफ लाईफ दिलेला आहे. ॲट t इज इक्वल टू 0 ए गिवन सॅम्पल ऑफ दिस आयसोटोप कंटेन्स 6000 ॲटम्स. टाईम 0 असताना n0 असतो ना, सो 6000 दिलेले आहेत. कॅल्क्युलेट, मग बरेचसे पॉईंट्स आहेत. इट्स अ डीके कॉन्स्टंट. सेकंड आहे ॲव्हरेज लाईफ. थर्ड आहे द टाइम t when 1000 atoms of isotopes remains in the sample. आणि चौथा पॉईंट आहे नंबर ऑफ डीके पर सेकंड इन द सॅम्पल ॲट टाइम t. ओके, हा सुद्धा त्याच्याशीच रिलेटेड पॉईंट आहे. आपण काय करूया, पहिल्यांदा गिवन पॉईंट्स लिहूया आणि मग जी काही चार क्वेश्चन्स आहेत त्याचे आन्सर्स आणि मग त्या व्हॅल्यूज पुट डाऊन करू. सो पहिल्यांदा आपण हाफ लाईफ दिलेलं आहे बघा, टी हाफ. सो इट इज 4 सेकंड. ओके, पुन्हा असं म्हटलेलं आहे की टाइम t 0 असताना गिवन सॅम्पल ऑफ आयसोटोप कंटेन्स 6000 ॲटम्स. सो कालचा ग्राफ आठवतं का बघा, आपण ग्राफमध्ये टाइम 0 असताना n0 म्हटलं होतं ना, सो तो n0 इथं दिलेला आहे. सो 6000 ॲटम्स म्हणतो मी त्याला. ओके, सो टी हाफ इज गिवन दॅट इज 4 सेकंड. n0 म्हणजे टाइम 0 असतानाचे सॅम्पल्स दिलेले आहेत. आणि कॅल्क्युलेट इट्स अ डीके कॉन्स्टंट. सो पहिला पॉईंट आहे लॅम्बडा इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. नेक्स्ट सेकंड आहे ॲव्हरेज लाईफ. ॲव्हरेज लाईफ आपण टो म्हणूया, टो म्हटलं होतं काल. नेक्स्ट थर्ड आहे द टाइम टी स्मॉल टी व्हेन 1000 ॲटम्स ऑफ आयसोटोप रिमेन्स इन द सॅम्पल. स्मॉल टी काढायचा, स्मॉल टी. आणि चौथा पॉईंट आहे नंबर ऑफ डीके पर सेकंड इन द सॅम्पल ॲट द टाइम, म्हणजे dn/dt म्हणूया. Okay, so first we have to find out the decay constant, then average life, then time, then disintegration per second किंवा decay per second find out करायचं आहे. दिलेलं तर दोनच गिवन पॉईंट्स आहेत. सो पहिल्यामध्ये आपण लॅम्बडा सिंपल फाइंड करू शकतो. सो लॅम्बडा इज इक्वल टू 0.693 अपॉन t1/2 म्हणूया. ओके, सो यू कॅन पुट 0.693 अपॉन 4, सो यू विल गेट लॅम्बडा. ओके, सो लॅम्बडा इज 0.17 पर सेकंड. लॅम्बडाचं युनिट लक्षात ठेवा, 1/टाइम नसतो ना लॅम्बडा, म्हणजे थोडक्यात बघा ह्याच्यावरून सुद्धा सांगू शकतो 1/टाइम म्हणूया. सो लॅम्बडाला आपण 1/सेकंड युनिट म्हटलं तरी चालेल. सो दिस इज द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर फर्स्ट. नेक्स्ट दुसरा जो आहे तो टो ॲव्हरेज लाईफ. आपण हा काल फॉर्म्युला बघितला होता, तो लॅम्बडाचा रेसिप्रोकल मिळत होता बघा आपल्याला. म्हणजे आपण सिंपल काय करूया, 1/0.7. सो हा सेकंदामध्ये मिळेल. सो आपल्याला 5.88 सेकंड मिळेल सेकंडमध्ये. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ ॲव्हरेज लाईफ. म्हणजे जो दुसरा आपल्याला ॲव्हरेज लाईफ विचारलेला आहे तो हा. आता इथं थोडंसं तिसऱ्यामध्ये एक फॉर्म्युला आपल्याला यूज करायला लागेल. काय विचारले बघा, द टाइम टी स्मॉल टी फाइंड आउट करायचा आहे. ओके, तर ॲक्च्युली स्मॉल टीचा फॉर्म्युला हा असाही लिहिला जातो, n × t1/2. t1/2 म्हणजे हाफ लाईफ. आता n म्हणजे काय बघा, द टाइम टी वेन 1000 ॲटम्स ऑफ आयसोटोप्स रिमेन्स इन द सॅम्पल. म्हणजे इथं n(t) रिमेन्स ना, रिमेन्स म्हणजे जे उरलेले आहेत ते, म्हणजे ते n(t) असतं बघा. n(t) इज इक्वल टू n0 × e⁻⁻ λt. सो n0 सुरुवातीचं सॅम्पल असतं टाइम 0 असताना, आणि डिकेइंग झाल्यानंतरचं जे सॅम्पल राहतं त्याला आपण n(t) म्हणतो ना, ॲटम्स एलिमेंट्स. सो ते किती दिलेलं आहे, 1000 दिलेलं आहे. सो ह्या गिवन केसला आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, स्मॉल टी फाइंड करायचं. ओके, सो आता हाफ लाईफ पिरियड किंवा जो आपला फॉर्म्युला आहे त्याच्यावर आपण एक फॉर्म्युला ॲक्च्युली असा एक तयार होतोय, हा मी काल दिलेला नव्हता तुम्हाला. n(t) अपॉन n0 इज इक्वल टू 1/2 बघा ह्यातला हा लास्ट सिलेबसला हा फॉर्म्युला इन डिटेल होता. सो हा n फाइंड करून आपण हा टी काढू शकतो.
म्हणजे हा n माहीत झाला, हा T1 हाफ म्हणजे काय, हाफ लाईफ पिरियड. सो ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून आपण काय करू शकतो, स्मॉल टी काढू शकतो. ओके. सो आता बघा n ऑफ टी किती घेऊया, 1000 घेऊया आणि n0 किती घेऊया, 6000 घेऊया, इज इक्वल टू 1/2 रेस टू n लिहूया. हे 3 झिरोज तर जातील. सो 1/6 इज इक्वल टू 1/2 रेस टू n. आता हे काय ॲक्युरेट सॉल्व होणार नाही आहे. ओके. मी जर ह्या 6ला 8 आहे असं कन्सिडर करू शकतो, थोडंफार म्हणजे ॲप्रॉक्सिमेट, नॉट एक्झॅक्टली इक्वल. सो 1/8 म्हटलं तर ह्याला मी 1/2चा क्यूब म्हटलं तर चालेल आणि हे 1/2चा n, म्हणजे 2 पॉईंट समथिंग व्हॅल्यू येणार आहे, 2.7 2.6. बट आपण ॲप्रॉक्सिमेट व्हॅल्यू जर घेतली तर किती घेऊ शकतो, 3. बघा ह्याला हे मी इक्वल केलं. एक्झॅक्ट जर 8 असतं तर मग 2 × 2 4 अगेन × 2 8 आपण म्हणलं असतं, चालेल ना. सो याची व्हॅल्यू आपण किती घेऊ शकतो, n नियर अबाउट 3 घेऊ शकतो, चालेल का. बघा आता n ची व्हॅल्यू 3 झाली तर देअरफॉर t इज इक्वल टू 3 × व्हॉट इज t हाफ, t हाफ इज 4. So we can say that 12 second is the small t. Okay, so small t is 12 seconds. So this is the answer number 3rd. Next answer number 4 is what, dn upon dt. So dn upon dt formula शोधा, आठवा. लॅम्बडा n ऑफ t ना, मग आपल्याला लॅम्बडा पण माहित आहे, इथं आहे. ओके. n ऑफ t पण माहित आहे, 1000 घेऊया n ऑफ t, चालेल. सो 0.70 इथं लिहितो मी. सो dn अपॉन dt इज इक्वल टू 0.17 × 1000. सो इट बिकम्स 170 पर सेकंड. अगेन याचं युनिट जे असेल ते पर सेकंड. सो दिस इज द आन्सर नंबर 4. बघा चारही आन्सर्स बघा, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा कशा पद्धतीनं सॉल्व केलेलं आहे. ओके. सो राईट डाऊन दीज आन्सर्स. सो दीज आर द 4 पॉईंट्स अँड दीज. हा फक्त एक फॉर्म्युला नवीन आहे, हा सुद्धा तुमच्या समरीमध्ये लिहून ठेवा, याच्यावरनं स्मॉल टी फाइंड आउट केला जाऊ शकतो. ते ईचा फॉर्म्युला पण इथं वापरला तरी पण चालेल, पण हा एक शॉर्टकटमधला फॉर्म्युला आहे, n ऑफ टी अपॉन n0 इज इक्वल टू 1/2 रेस टू n. हाफ लाईफ पिरियडमधल्या कन्सेप्टवरनं हा काढलेला आहे फॉर्म्युला. सो दिस इज अबाउट सम important numericals based on this particular topic. Okay, सो तुम्ही टेक्स्टबुक रेफर करा. टेक्स्टबुकमधले जे काही मागचे क्वेश्चन्स आहेत ते मी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही असतील तर स्वतः सॉल्व करायचा प्रयत्न करा, त्याचे आन्सर्स तुम्हाला अदर नोट्समध्ये मिळतीलच. पण हे जेवढे मी घेतलेले तेवढे व्यवस्थित क्वेश्चन आन्सर त्याचं लिहून ठेवा. ओके. आता यामध्ये आपण CETचे क्वेश्चन्स अजून बरेचसे आपले डिस्कशन्स राहिलेले, काही आपण केले मागच्या लेक्चरला, पण जे काही रिमेनिंग टॉपिकवरचे राहिलेले आहेत ते आपण पुढच्या लेक्चरला मॅक्सिमम डिस्कस करायचा प्रयत्न करू. म्हणजे तुम्हाला न्यूमेरिकलचं हे आजचं लेक्चर आणि उद्याचं लेक्चर अशा दोन्ही लेक्चर्समधून जो न्यूमेरिकलचा पार्ट आहे तो तुम्हाला मिळून जाईल. ओके. त्यामुळे नेक्स्ट लेक्चरला आपण जे काही डिस्कशन आहे ते CETचे क्वेश्चन्स आहेत त्याच्यावरचं करूया. त्यामुळे मी जे काही MHTCETचे क्वेश्चन्स आहेत किंवा JEE मेनचे क्वेश्चन्स आहेत त्याच्यावरचे काढतो आणि त्याचं डिस्कशन तुम्हाला देतो. म्हणजे तुम्हाला एक तो रेफरन्स राहील की CET पॉईंट ऑफ व्ह्यू कुठले क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत किंवा JEE पॉईंट ऑफ व्ह्यू कुठले क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत. ओके. सो मॅक्सिमम पार्ट या टॉपिकमधला मी कवर केलेला आहे. आता फक्त तुमचं काम काय आहे की व्यवस्थित त्या ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स व्यवस्थित लिहा. मी सांगितलं होतं की आधी थेरॉटिकल परफेक्ट करायचा प्रयत्न करा, तरच कुठं तर मग CETला आपल्याला फेस करता येत. आणि येणाऱ्या टेस्टसाठी तर तुम्हाला तो अभ्यास व्यवस्थित करावाच लागेल. आणि समरी तयार करा. समरीमध्ये हे सगळे फॉर्म्युलेज लिहा. बरेचसे फॉर्म्युलेज आता इथं येऊन गेलेले आहेत बघा. थोडंसं पाठांतर करावं लागेल, पर्याय नाही आहे त्यासाठी. पण आधी कन्सेप्ट समजून घ्या, बोर्ड पॉस्ट्युलेट्स काय आहेत समजून घ्या, मग ते पाठ करायला इझी जातं किंवा लक्षात राहू शकतं, रिमेंबर करू शकतो आपण, रिमाइंड करू शकतो आपण एक्झामच्या वेळेस. त्यामुळं समरी तयार केल्यानंतर सुद्धा सेम तसं व्यवस्थित अभ्यास करायचा प्रयत्न करा. ओके. सो आय होप की तुम्हाला इथपर्यंत हे समजलं असेल. याच्यामध्ये जेवढी थेरी इम्पॉर्टंट आहे तेवढंच न्यूमेरिकल वाईजसुद्धा इम्पॉर्टंट आहे. सिलेबस बराचसा रिड्यूस केलेला आहे यावेळेस. ही थोडीशी तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण जो रिड्यूस केलेला आहे तो सिलेबस कदाचित तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये शिकायला मिळेल. कारण हा मला वाटतं रेडिओ ॲक्टिव्हिटीचा जो पार्ट आहे तो केमिस्ट्रीमध्ये पण अवेलेबल आहे सिलेबसमध्ये. त्यामुळं बऱ्याचशा कन्सेप्ट ह्या केमिस्ट्रीमध्ये पण कदाचित येत असतील.
तुम्हाला जर केमिस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू हे जर लक्षात ठेवता येत असेल किंवा काही फॉर्म्युलेज तुम्हाला तिथं रिपीट होत असतील तर तुम्ही तशा पद्धतीने रिपीट करा, काही हरकत नाही किंवा लक्षात ठेवा. आणि जर केमिस्ट्रीमध्ये हा पार्ट नसेल इन डिटेल, आता मला यावर्षीचा सिलेबस नक्की माहीत नाही केमिस्ट्रीचा, त्यामुळे जर या सिलेबसमध्ये यातलं काही रिपीट नसेल तर मात्र मग आपण जे आणि ज्या पद्धतीनं घेतलेलं आहे तसं लिहायचा प्रयत्न करा. ओके, सो आपण थांबूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये जे काही न्यूमरिकल झाले ते अगदीच लक्षात ठेवा, कन्सेप्च्युअल समजून घ्या आणि त्याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेट करा. तशाच टाईपचं एक्झाम्पल आपल्याला येऊ शकतं आणि मग त्याच्यावरचं आपल्याला आन्सर लिहिता येईल. ओके, सो थांबूया आपण इथं. पुढच्या लेक्चरला भेटूया. पुढच्या लेक्चरमध्ये जे काही CETचे क्वेश्चन्स रिमेनिंग आहेत ते घेऊया, म्हणजे हा टॉपिक संपेल आणि त्याच्यानंतर मग आपण शेवटच्या टॉपिककडे जाऊया. तोपर्यंत अभ्यास करा. काही शंका असतील तर व्हॉट्सअपला मला मेसेज करा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. थँक्यू सो मच.